मराठी, ते धडक ते धडक. सांगता येईना आणि सहनही होईना, शौचा वाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे, हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदना रहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एसटी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. मणेराजुरी येथे पाण्यात बुडून माय लेकींचा दुर्दैवी अंत झालाय. मुलीला वाचवण्यासाठी पाण्यात उडी घेतलेल्या आईने देखील स्वतःचा प्राण गमावलाय. मणेराजुरी येथील चिमणखोरा पाझर तलावात नियतीच्या क्रूरतेची हृदयद्रावक घटना समोर आली आहे. पुसेसावळी येथून मजुरीसाठी आलेल्या आईसह मुलीचा अंत झाल्याने परिसरात हळहळ सुरू झाली आहे. मणेराजुरी येथील चिमणखोरा पाझर तलावाने बुधवारी एका आईच्या मायेची आणि नियतीच्या क्रूरतेची हृदयद्रावक साक्ष दिली आहे. 7 वर्षांची मंजू जाधव खेळता खेळता तलावाच्या खोल पाण्यात पडून बुडू लागली. यावेळी आपल्या लेकराला मृत्यूच्या दाढेत जाताना पाहून आई सत्वला जाधव वय 28 यांनी क्षणाचाही विचार न करता तलावात उडी घेतली. यावेळी मात्र नियतीला काही वेगळेच मान्य होते. खोल पाण्याचा अंदाज न आल्याने मुलीला वाचवण्याच्या प्रयत्नात आई ही पाण्याच्या विळख्यात अडकली आणि काही क्षणातच माय लेकी काळाच्या पडद्याआड गेल्या. आई आणि लहान बहिणीला बुडताना पाहून मोठ्या मुलीने केलेला आक्रोश देखील काळजाचा ठोका चुकवणारा होता. परंतु ग्रामस्थांनी मदत करेपर्यंत वेळ निघून गेली होती. पुसेसावळीहून उदरनिर्वाहासाठी मोलमजुरी करण्यासाठी मणेराजुरीत आलेल्या जाधव कुटुंबियांवर या घटनेने दुःखाचा डोंगर कोसळला आहे. हातावर पोट असलेल्या या कुटुंबातील आईने अखेरच्या श्वासांपर्यंत आपल्या मुलीसाठी संघर्ष केला, पण नियतीने दोघींनाही हिरावून नेले. या दुर्दैवी घटनेमुळे मणेराजुरीसह संपूर्ण परिसर शोकमग्न झाला आहे. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, लाकडी घाण्यातील शुद्ध तेलापासून बनलेली नैसर्गिक चवीची स्पेशल चटणी तुमच्या जीवनाची चव द्विगुणितच करणार. गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली ओम श्री गुरुमाऊली खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आजच खरेदी करा. पत्ता खताळ बंधू, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. जिओ मराठी, ते धडक ते